राज्यातल्या मुलामुलींना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य दिलं तर महाराष्ट्राला आरक्षणाची गरजच पडणार नाही. राज्यातल्या तरुणांची राज्य सरकारने फसवणूक केली असा आरोप राज ठाकरे यांनी केलाय. आरक्षणाचा प्रश्न कोर्टामध्ये आहे, त्यावरून राज्य सरकारने फसवणूक केली आहे असंही राज ठाकरे म्हणालेत. ते ठाण्यामध्ये बोलत होते. आरक्षणाचा निर्णय झाला तेव्हा पेढे वाटणारे भाजपाचे नेते आहेत कुठे असा प्रश्न राज ठाकरे यांनी यावेळी विचारला. दुष्काळावरून देखील राज ठाकरेंनी सरकारवर तोफ डागली. दुष्काळासाठी राज्य सरकारनं काय केलं ते सांगावं, दुष्काळाची कामं केली तर मग दुष्काळ जाहीर का करावा लागला असे अनेक प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केले. दुष्काळाचा भीषण प्रश्न का निर्माण झाला, तुम्ही कोणत्या उपाययोजना केल्या, दुष्काळ निवारणासाठी जर सरकारकडे निधी आहे तर मग तो खर्च का करत नाही असे विविध प्रश्न त्यांनी पत्रकार परिषदेत विचारले. पंतप्रधान मोदी यांनी एअर स्ट्राईक बाबत जे वक्तव्य केलं त्यावरून देशाची खिल्ली उडवली जात आहे असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं. जे चुकीचं सुरू आहे त्याबाबत बोललं गेलं पाहिजे अशी भूमिका देखील राज ठाकरेंनी यावेळी मांडली. आणि आजच्या जमान्यामध्ये तुम्हाला कुठचीही माहिती ही तुमच्या एका बोटावरती आहे. सगळे सगळ्या गोष्टी मिळू शकतात. टँकर दुष्काळग्रस्तामध्ये 3-3 दिवसांनी मिळतो. हे पहिले टँकरच्या लॉब्या कोणाच्या आहेत एकदा सगळं तपासून घ्या. आम्ही माहिती काढतच आहोत, तुम्ही काढा. या सगळ्या टँकर लॉबीज जेवढ्या आहेत त्यांचं पॉलिटिकल कनेक्शन काय आहे. आणि ह्याच्यामध्ये जर समजा राजकारणी हेच त्याच्या मागे असतील, बरोबर आहे, कोणी खासदार असतील, कोणी आमदार असतील, कोणी नगरसेवक असतील, किंवा जे कोणी त्या पदांवरती नसतील पण इतर कोणी लोक पक्षाची असतील, ही जर माणसं जर टँकर लॉबी चालवणार असतील तर तो त्यांचा धंदा झाला. आणि त्यांचा धंदा बसवण्यासाठी म्हणून किंवा बंद करण्यासाठी म्हणून ते पाणी येऊच देणार नाही तुमच्याकडे. तो चाललाच पाहिजे ना त्यांचा धंदा, ते चालवणारच ना. मग तुम्हाला जर सहज पाणी मिळालं तर त्यांच्या टँकर चालणार कसे. एका विचित्र आपण काही परिस्थितीमध्ये आपण अडकलेलो आहोत आणि याची साफसफाई होणं खूप आवश्यक आहे. मला नाही वाटत असं काही इम्पॉसिबल कुठची गोष्ट असते, काही अशक्य की शक्यच नाही, हे होऊच शकत नाही असं कुठचीच गोष्ट नसते. ज्या सरकार ज्या काही गोष्टी सांगू शकतो, आता ज्या काही सामाजिक संस्था जे काही कामं करतात, म्हणजे पाणी फाउंडेशन असेल किंवा अजून कोणी वगैरे वगैरे, पण मी त्या तुम्हाला आठवत असेल तुम्ही बोललेलो त्या पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमामध्ये. आता पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमामध्ये तिकडे आमिर खान ते काय पाणी फाउंडेशनचा काय कार्यक्रम राबवतात, त्याच्या त्यांच्या ट्रस्टला टाटा ट्रस्ट आणि रिलायन्स आणि इतर सगळे जसे उद्योगपती त्यांना सगळे पैसे देत आहेत. आणि आपलं बसलो होतो तिकडे आणि हे पहिले एक माजी मुख्यमंत्री गेले, ते त्यांचं अभिनंदन करतायत, आमिर खानने काय सुंदर काम केलंय. मग एक माजी मुख्यमंत्री गेले, मग एक माजी इरिगेशन मिनिस्टर गेले, मग आत्ताचे कोणीतरी विरोधी पक्ष नेतेच गेले आणि सगळेजण ते आमिर खानची स्तुती करतायत. आमिर खान चांगलं काम करत असतील नाही अशातला भाग नाही, परंतु मला असं वाटतं सर्वात जास्ती पैसा हा राज्य सरकारकडे असतो ना. मग राज्य सरकारमधल्या मुख्यमंत्र्यांचे आणि हे तुमचे पाटबंधारे मंत्री आणि इतर मंत्री ह्यांचं अभिनंदन आम्ही कधी करायचं. ही लोक येऊन खरं तर काम ह्या लोकांचं सरकारचं काम आहे, हे कुठच्या सामाजिक संस्थेचं काम नाही आहे. हा मदत म्हणून आपण समजू शकतो, सामाजिक संस्था येतात ते कामं करतायत, त्यांच्या कार्यक्रमामध्ये